नमस्कार, मी वैभवी सावंत स्वागत करते तुमचं क्रिप्टो टीव्ही मध्ये. मेटावर्सच्या या जादुई दुनियेत कोणी डेटिंग करत आहे तर कोणी गेमिंग, कोणी शो करत आहे तर कोणी मूवी रिलीज करत आहे. पण तुमच्या विचारांच्या परे मेटावर्सच्या या रोमांचाने भरलेल्या जगात आता लोकांचे प्राणही वाचणार आहेत. अरे हो, खरं तुम्ही बरोबर ऐकलात. हेल्थकेअरच्या जगात आता मेटावर्स सुद्धा पुढाकार घेत आहे. मेटावर्सने मेडिकल क्षेत्रातील सर्वात कठीण व अविश्वसनीय गोष्टी ही फारच सहज आणि शक्य केले आहे. आज मी तुम्हा सर्वांना हे सांगणार आहे की मेटावर्सने कशा प्रकारे हेल्थकेअर इंडस्ट्रीला संपूर्णपणे बदललं आहे, कशा प्रकारे आपले सर्जन्स, मेडिकल प्रोफेशनल्स VR, AR, AI, IoT किंवा व्हर्च्युअल रियालिटीला स्वीकारून कठीण पेक्षा कठीण सर्जरीजना सुद्धा अगदी इझिली सॉल्व करणार आहेत. आता जास्त वेळ वाया न घालवता वळूयात मेटावर्स मेडिकल सर्जरीच्या सर्वात मोठ्या एक्झाम्पलकडे. USAच नाही तर संपूर्ण जगात वन ऑफ द बेस्ट मेडिकल इन्स्टिट्यूशन बॅल्टीमोर मॅरीलँड बेस्ड जॉन्स हॉपकिन हॉस्पिटल, ज्याने बघता बघता मेडिकलच्या जगातच नाही तर मेटावर्सच्या दुनियेत सुद्धा वर्ल्ड फर्स्ट ऑगमेंटेड रियालिटी एडेड सर्जरीला परफॉर्म करून हिस्ट्री क्रिएट केली आहे. डॉक्टरला देवाचं रूप म्हटलं जातं आणि आपल्या या डॉक्टर रूपी देवाला जर का योग्य वेळी परिपूर्ण असे शस्त्र मिळाले तर काम फते. असंच काहीतरी घडलं जेव्हा जॉन्स हॉपकिन न्यूरोलॉजी स्पायनल फ्युजन लॅबोरेटरीचे डिरेक्टर डॉक्टर टिमोटी विथम ने आपल्या टीम सोबत इन्स्टिट्यूशनचे सर्वात प्रथम ऑगमेंटेड रियालिटी सर्जरीजला एखाद्या जिवंत पेशंटवर परफॉर्म केलं. सर्वात प्रथम प्रोसिजर्सच्या वेळेस फिजिशियन्सने पेशंटची जुनी वेदनादायक पाठदुखी कमी करण्यासाठी पेशंटच्या स्पाईनमध्ये एक किंवा दोन नव्हे तर 6 स्क्रू घातले. दुसऱ्या सर्जरीबद्दल बोलायचे झाले तर डॉक्टरांनी पेशंटच्या मणक्यातील कॅन्सरची गाठ म्हणजेच कॉर्डोमा काढून टाकण्यासाठी मेटावर्सचा वापर केला होता. डॉक्टर विताम यांच्या मते ऑपरेशन दरम्यान ऑगमेंटेड रियालिटी वापरणे म्हणजे डोळ्यांसमोर GPS नॅव्हिगेटर असण्यासारखे आहे. याच्या मदतीनं डॉक्टरांना रुग्णांचे CT स्कॅन्स दुसऱ्या स्क्रीनवर पाहण्याची गरज नसते. या सर्व गोष्टी टेक्नॉलॉजीच्या संबंधित आहेत. मग भारत तरी यात का बरं मागे राहील? मी तुम्हाला सांगते की भारताने मेटावर्स हेल्थकेअरला देखील अगदी मनापासून स्वीकारलं आहे. हेल्थकेअर क्षेत्रातील प्रमुख अपोलो हॉस्पिटल ग्रुपने टेक्नॉलॉजीचा अवलंब करण्यासाठी कॅलिफोर्निया बेस्ड डीप टेक स्टार्टअप 8Chili INC सोबत आता हात मिळवणी सुद्धा केली आहे. अशा परिस्थितीत याच्या मदतीने रुग्णालयाला व्हर्च्युअल रियालिटीच्या माध्यमातून रुग्णांचे प्री आणि पोस्ट ऑपरेशन काउन्सिलिंगचे समुपदेशन करता येणार आहे. अपोलो हॉस्पिटल ग्रुप नंतर भारतातील प्रमुख हॉस्पिटल किंवा मेडिकल इन्स्टिट्यूशन म्हणजे ऑल इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सने देखील मेटावर्स हेल्थकेअर कॉन्सेप्टला स्वीकारलं आहे. एम्स न्यू दिल्लीने इमर्सिव्ह टच या लीडिंग मेडिकल टेक्नॉलॉजी कंपनीकडून नवीन डिजिटल सर्जरी टेक्नॉलॉजीला लागू केले आहे, जे डिजिटल सर्जरी मेटावर्स बनवते. याचं मागचं मिशन हे आहे की सर्जन्सना VR प्लॅटफॉर्मवर रिहर्सल करण्याची परवानगी देणे, की जेणेकरून ऑपरेटिंग रूममध्ये जाण्या अगोदर ते 3D मधून प्रत्येक रुग्णांची अनोखी अशी शारीरिक रचना समजून घेऊ शकतात. इमर्सिव्ह टचचे मिशन रिहर्सल हे VR प्लॅटफॉर्म 2D डेटाला पेशंटच्या डिजिटल ट्विनमध्ये रूपांतरित करणे आहेत. इतकेच नाही तर ते सर्जन्सना अनऑब्स्ट्रक्टेड व्ह्यू सुद्धा देतात, की जेणेकरून ते फारच सहजपणे सर्जरी करू शकतात. ज्याला आपण अगदी कुठेही न पाहिलेले किंवा ऐकलेले असेल. एम्स न्यू दिल्ली येथे उपस्थित असलेल्या सर्जन्सनी कार्डिओफेगस ट्विन्स मुलांना वेगळे करण्यासाठी इमर्सिव्ह टचचा VR प्लॅटफॉर्मचा वापर करून अत्यंत कठीण किंवा दुर्मिळ शस्त्रक्रिया करण्याची तयारी केली होती. कार्डिओफेगस म्हणजे जी जुळी मुलं
ही जन्मापासून एकमेकांशी जुडलेले असतात. अशा परिस्थितीत ही जगातील सर्वात कठीण शस्त्रक्रिया मानली जाते, ज्यामध्ये ऑपरेशन करणे भरपूर कठीण होऊ जाते. परंतु इमर्सिव्ह टच VR प्लॅटफॉर्मच्या मदतीने जटिल शस्त्रक्रिया यशस्वी करण्यासाठी एम्स न्यू दिल्ली येथील डॉक्टर दीपक गुप्ता यांच्या नेतृत्वाखाली 40 डॉक्टरांच्या ग्रुपचे नेतृत्व करण्यात आले. मित्रांनो, विशेष म्हणजे ही शस्त्रक्रिया पूर्ण यशस्वी झाली आणि आता हे दोन्ही मुलं एकत्र मोठी होत आहेत. मेटावर संबंधित टेक्नॉलॉजी आता कोठेही कोणासाठीही रिमोट असिस्टन्सच्या सुविधेसह आली आहे. म्हणजेच डॉक्टर मुंबईत आहेत, पण कानपूरमधील डॉक्टरांच्या टीमने केलेल्या शस्त्रक्रिया पाहून डिजिटल पद्धतीने मार्गदर्शन सुद्धा करू शकतात. विशेष म्हणजे ही टेक्नॉलॉजी मायक्रोसॉफ्टने बनवली आहे, ज्याचे नाव मेटावर्स होलोलेन्स 2 आहेत. आता आपल्याला हे देखील कबूल करावं लागेल की मेटावर्स हे जग केवळ मनोरंजक किंवा रोमांचक नाही, तर आरोग्यासाठीही फारच महत्त्वपूर्ण आहे. आता तर मेटावर्स हेल्थकेअर रेव्होल्युशनची सुरुवात झाली आहे. अजून पुढे यामध्ये बरीच टेक्नॉलॉजी येणार आहे. मित्रांनो, यात काही शंका नाही आहे की या संदर्भात अनेक आव्हाने देखील आहेत, ज्यांचे निराकरण मेटावर्स हेल्थकेअर कंपनी किंवा डॉक्टरांनी करणे गरजेचे आहे. अशाच प्रकारचे मेटावर्स संबंधित अपडेट्स घेऊन मी वैभवी सावंत पुन्हा तुमच्या भेटीला येणार आहे. तोपर्यंत पाहत रहा क्रिप्टो TV.